Welcome to 9th class. Today we have study of sound. Chapter number 10. Study of sound. ध्वनीचा अभ्यास. Today we have study to sound waves. Sound waves. Sound waves means ध्वनी तरंग. ध्वनी तरंग. पेज नंबर 128. पेज नंबर 128. Sound. Today we have study to sound waves. Can you recall? पेज नंबर 128 वर दिलेलं आहे. Can you recall? थोडे आठवा. क्वेश्चन दिलेले आहे. How does the velocity of sound depend on its frequency? How does the velocity of sound depend on its density? ध्वनीची गती. Velocity of sound म्हणजे काय? ध्वनीची गती. वारंवारतेवर कशा प्रकारे अवलंबून असते. सेकंड क्वेश्चन आहे, How is the direction of oscillation of the particles of the medium related to the direction of propagation of sound waves? ध्वनी तरंगात माध्यमांच्या कणांचे दोलन व ध्वनी प्रसारणाची दिशा यात काय संबंध असतो? हे क्वेश्चन्स लिहून काढायचे. Sound is a form of energy. Sound is a form of energy which creates the sensation of hearing in our ears. Sound is form of energy. ध्वनी एक प्रकारची ऊर्जा आहे असून ती आपल्या कानामध्ये बघा संवेदना निर्माण करते. काय करते? ध्वनी एक प्रकारची ऊर्जा असून ती आपल्या हिअरिंग इन अवर्स इयर्स म्हणजे आपल्या कानामध्ये संवेदना निर्माण करते. This energy is form of waves. This energy is form of waves. ही ऊर्जा, waves means तरंग, ही ऊर्जा तरंगाच्या स्वरूपात असते. A medium is necessary for the propagation of sound waves. A medium is necessary for the propagation of sound waves. ध्वनी तरंगावर या ठिकाणी ध्वनी प्रसारणासाठी बघा the propagation of sound waves. A medium is necessary for the propagation of sound waves. म्हणजे ध्वनी प्रसारणासाठी माध्यमांची आवश्यकता असते. Sound waves gives rise to change of compression. Sound waves gives rise to chain of compression. म्हणजे त्या ठिकाणी बघा compression means संपीडन. Place of higher density. जास्त म्हणजे अधिक घनतेचे क्षेत्र. Compression means higher density of place म्हणजे जास्त घनतेचे क्षेत्र. And rarefaction means विरलन. Place of lower density. कमी घनतेचे क्षेत्र in the medium. आता डेफिनेशन आहे बघा. Longitudinal waves. Longitudinal waves means अनुतरण. डेफिनेशन लिहून घ्या. The particles of the medium oscillate about their central
or mean position, about their central or mean position in a direction parallel to the propagation of the wave. Such waves are called longitudinal waves, अनुतरंग, called longitudinal waves, अनुतरंग. माध्यमांच्या कणांचे दोलन आपल्या मध्यस्थितीच्या आजूबाजूस तरंग प्रसारणाच्या समांतर दिशेने होते अशा तरंगांना लॉन्जिट्युडिनल वेव्स मीन्स अणुतरंग म्हणतात. ऑन द अदर हँड, याच्या उलट बघा, ऑन द अदर हँड डेफिनेशन आहे ट्रान्सवर्स वेव्स. In the waves created by dropping a stone, in still water, the particles of water up and down, oscillate means dolan, up and down. These oscillations are perpendicular to the direction of propagation. Of the wave. Such waves are called transverse waves. म्हणजे आपण जर पाण्यामध्ये खडा टाकला तर त्या ठिकाणी तरंग निर्माण होतात. एखाद्या ठिकाणी पाणी साठलेलं असेल, पावसाळ्यात वगैरे बघा डबक्यामध्ये पाणी साठलं किंवा आपण एखाद्या विहिरीवर वगैरे गेलो आणि आपण एखादा खडा जर किंवा दगड जर टाकला त्या पाण्यामध्ये तर त्या ठिकाणी काय तयार होतात, तरंग निर्माण होतात. आणि हे पाण्याचे जे कण त्या ठिकाणी तरंग निर्माण होत असताना पाण्याचे कण काय करतात, वर खाली दोलन करत असतात. आणि हे दोलन तरंग प्रसारणाच्या दिशेने परपेंडिक्युलर, म्हणजे त्या ठिकाणी काय असतात, परपेंडिक्युलर टू द डायरेक्शन, म्हणजे प्रसारणाच्या दिशेने लंबवत असतात. इज कॉल्ड ट्रान्सवर्स वेव्स. पेज नंबर 128 वर डायग्राम दिलेले 12.1 साऊंड वेव्स ध्वनी तरंगाची डायग्राम दिलेली आहे. ऑब्झर्व अँड डिस्कस. मग त्या ठिकाणी ऑब्झर्वेशन करायचं आहे. मी डायग्राम काढलेले आहे. अ साऊंड वेव्ह कॅन बी शोन फ्रॉम द ग्राफ at any moment during the propagation of the sound waves would find alternate bands, compression and rarefaction of the medium, that is bands of greater and lesser density. म्हणजे डायग्राममध्ये काय दिलेलं आहे त्या ठिकाणी ध्वनी तरंगाची म्हणजे आलेखाच्या स्वरूपात ध्वनी तरंगाची डायग्राम दिलेली आहे. तर ध्वनी तरंगाचे प्रसारण होताना कुठल्याही क्षणाला पाहिलेतील हवेतील बदल, कमी घनतेचे संपीडन, विरलन पट्टे निर्माण झालेले दिसून येतात. आता या ठिकाणी डायग्राम बघा, ए डायग्राम आणि बी डायग्राम. हे म्हणजे या ठिकाणी ए डायग्राम म्हणजे लाऊड स्पीकर, ध्वनीवर्धक, चेंज इन डेन्सिटी म्हणजे घनतेतील बदल, घनतेतील बदल. हे सी म्हणजे कॉम्प्रेशन, संपीडन, सी म्हणजे कॉम्प्रेशन, आर म्हणजे रेडिएशन, विरलन, कॉम्प्रेशन रेडिएशन या पद्धतीने त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी बघा, जास्त घनतेचे क्षेत्र, कॉम्प्रेशन म्हणजे काय, जास्त घनतेचे क्षेत्र, रेडिएशन म्हणजे कमी घनतेचे विरलन.
हे संपीडन जास्त घनतेचे क्षेत्र आणि रेरेफेशन म्हणजे कमी घनतेचे क्षेत्र कॉम्प्रेशन या पद्धतीने डायग्राम चेंज इन डेन्सिटी म्हणजे घनतेतील बदल दाखवलेला आहे. लाऊड स्पीकर ध्वनी वर्धकामध्ये या ठिकाणी सुद्धा चेंज इन प्रेशर म्हणजे दाबातील बदल दाखवलेले आहे. कॉम्प्रेशन रेरेफेशन या पद्धतीने दाखवलेले आहे. या ठिकाणी कॉम्प्रेशन मीन्स संपीडन जास्त घनतेचे क्षेत्र आणि रेरेफेशन वेगवेगळ्या दाखवलं विरलन कमी घनतेचे क्षेत्र आणि याचा ग्राफिकला दाखवलेला आहे. डेन्सिटी ऑफ प्रेशरचा ग्राफिकला दाखवलेला आहे. हे ॲम्प्लिट्यूड हे दोन्हीमधील अंतर म्हणजे काय ॲम्प्लिट्यूड आयाम काय म्हणतात त्याला आयाम म्हणतात. वेवलेंथ म्हणजे तरंग लांबी वेवलेंथ मीन्स तरंग लांबी indicated by Greek letter lambda wavelength amplitude average दाखवलेला आहे या ठिकाणी आणि डेन्सिटी ऑफ प्रेशर मधला ॲव्हरेज दाखवलेला आहे. wavelength Greek letter lambda indicated by Greek letter lambda हे चिन्ह आहे frequency. While its frequency is indicated by nu, frequency is indicated by nu या पद्धतीने चिन्ह दर्शवलेलं आहे. टाइम पिरियड T, amplitude A. The wavelength of sound waves is indicated by Greek letter lambda, while its frequency indicated by nu. Amplitude, which is the maximum value of pressure. The amplitude which is the maximum value of pressure or density is indicated by A. म्हणजे त्या ठिकाणी बघा माध्यमातील या ठिकाणी बघा आयाम याने दर्शवलेला आहे. प्रेशर आणि डेन्सिटी मधला आयाम काय दाखवलेला याने दर्शवलेला आहे. द टाइम टेकन फॉर वन ऑसिलेशन ऑफ प्रेशर और डेन्सिटी ॲट अ पॉइंट इन द मीडियम कॉल्ड द टाइम पिरियड अँड इंडिकेटेड बाय टी. म्हणजे त्या ठिकाणी एक आवर्तन पूर्ण होण्यासाठी लागणारा कालावधी. टाइम पिरियड म्हणजे काय तरंगकाल. टाइम पिरियड म्हणजे तरंगकाल म्हणजे एक आवर्तन पूर्ण होण्यासाठी लागलेला कालावधी. द टाइम टेकन ऑर वन ऑसिलेशन प्रेशर और डेन्सिटी ॲट अ पॉइंट इन द मीडियम कॉल्ड टाइम पिरियड इंडिकेटेड बाय टी. डायग्राम काढायचे आहे सर्वांनी शब्दार्थ लिहून काढायचे. काय अडचण असेल तर फोन करा, ग्रुपवर अभ्यास पाठवा. थँक्यू.